आज कोरोनाविषयी जे हा भारतभर आजार जे पसरला आहे सर, त्याच्याबद्दल आपण काल सोशल मीडियावर आपण काही पोस्ट व्हायरल केला होता. ते बऱ्याच जणांना आवडले आणि त्याच्याबद्दल आपण आपली माहिती द्यायची. नमस्कार, मी श्रीनिवास मोरे सोनखेडकर, माजी जिप सदस्य तथा पंचायत समिती सदस्य लोहा. कोरोनाच्या बाबतीमध्ये मी लोकांना थोडं जागरूक राहावं यासाठी मी एक छोटंसं मॅटर सोशल मीडियावरती टाकलं. याच्यासाठी टाकलं की काही तरुण वर्ग जे आहे, आम्हाला काहीच होणार नाही या आविर्भावामध्ये सुद्धा फिरत असलेले दिसत आहे. खरं तर युरोपमधील स्पेन असेल, इटाली, फ्रान्स, जर्मनी, अमेरिका हे प्रगत राष्ट्र आहेत, विकसित राष्ट्र आहेत आणि भारत हा जगाच्या पाठीवरती विकसनशील आहे. आणि आज आरोग्याच्या बाबतीमध्ये जर आपण त्यांच्या कम्पेअरमध्ये जर आपल्या सुविधा जर बघितल्या तर फार तोकड्या आहेत. आजच पेपरमध्ये मी वाचलं की व्हेंटिलेटर कमी पडलेत, तुमच्या कॉटची व्यवस्था सुद्धा कमी आहे. अशा पद्धतीची सुविधा आपल्याकडे पूर्णपणे नसते वेळेस आपण युवकांनी आम्हाला काही होणार नाही या धाडसानं फिरणं हे भारताला धोका आहे असं म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. आणि म्हणून मला या ठिकाणी जाहीरपणाने मी माझ्या छोट्या पोस्टमध्ये सुद्धा लिहिले की ज्यांचे पोट हातावरती आहे अशा सुद्धा व्यक्तींनी स्वयंस्फूर्तीनं आपल्याला प्रतिसाद दिलेला आहे. त्याच्यामध्ये गोंडी काम करणारे असतील, मजूरदार असतील, जे भाकरी येऊन सुद्धा सोडून सुद्धा काम करतात आणि त्यांचं हातावर पोट असते. विशेष करून तर मी ऑटोवाले जे आहेत, 80% ऑटोवाले महाराष्ट्रामध्ये नाही तर भारतामधलेच, की त्यांचं ऑटो जर चालला तर संध्याकाळी त्यांचं चूल पेटत असत. त्यांनी सुद्धा स्वयंस्फूर्तीनं आपले ऑटो बंद करून या बंदमध्ये, या कर्फ्यूमध्ये आजाराशी सामना करण्याकरता म्हणून ते सुद्धा समोर आलेले आहेत. खरं तर आज भारतामधलं देवरूप म्हणून म्हणायला काही हरकत नाही. पोलीस कर्मचारी असतील, पोलीस अधिकारी असतील, आरोग्य विभागामध्ये डॉक्टर मंडळी असतील, यांनी सुद्धा चांगल्या प्रकारचं सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याला प्रतिसाद म्हणून भारताचे पंतप्रधान मोदीजी असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे असतील, यांनी सुद्धा अहोरात्र प्रयत्न करून लोकांना मार्गदर्शन केलं आणि त्या जनतेनं त्यांना प्रतिसाद दिला. जनतेचा सुद्धा मोठा वाटा आजार परतवण्यामध्ये आहे असे म्हणलं तर वावगं ठरणार नाही. मी एक पोस्टमध्ये छोटी एक पॅराग्राफ त्याच्यामध्ये टाकला होता. कधी कधी गनिमी कावाजी म्हणून म्हणतो आपण. एखाद्या वेळेस जर समोरचा शत्रू जर मोठा असेल तर एखाद्या वेळेस त्या ठिकाणी शक्ती नाही तर युक्तीचा वापर केला तर अधिक चांगलं होतं. आणि हे इतिहासामध्ये आपण अनेकदा वाचलंय. आणि म्हणून मी माझ्या पोस्टमध्ये लिहिले की आपण समोरचा आजार हा आपल्यापेक्षा मोठा आहे आणि म्हणून 2 पावलं मागे सरकून आपण घरी थांबावं, बाहेर निघू नये. आणि तो आजार जे आहे, कोरोना जे आहे, कोरोना एकाएकी पडेल आणि एकाची त्याचा मृत्यू झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जनता, जग, देश, राज्य याच्यामध्ये विजय झाल्याशिवाय राहणार नाही हे निश्चितपणाने मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. धन्यवाद.